हॅलो फ्रेंड्स, मी माधुरी बिकूज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत रिअल ब्रँडच्या ऑरेंज ज्यूसपासून झटपट बनणारी आईस कँडी। तर चला सुरू करूयात। सर्वप्रथम एका बाउलमध्ये पॅकमधील ज्यूस काढून घेऊयात। मी इथे रिअल ब्रँडच्या ऑरेंज ज्यूसचे 3 पॅक घेतलेले आहेत। आता ज्यूस काढून झाला आहे। मग त्यात थोडी साखर आणि थोडे मीठ टाकून घ्यावे। मीठ टाकल्यामुळे छान चव येते। आता मिश्रण चांगले ढवळून घ्यावे। नंतर ते आईस कँडी मेकरमध्ये टाकून घ्यावे। जर आईस कँडी मेकर नसेल तर घरचे छोटे ग्लास घ्यावे। आता आईस कँडी मेकर फ्रीजरमध्ये साधारणतः 4 ते 5 तासांसाठी ठेवून घ्यावे। आपण आता आईस कँडी फ्रीजरमधून बाहेर काढून घेतली आहे। ती कँडी मेकरमधून काढून थंड सर्व करा। जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, कारण आम्ही अशा रेसिपीज दररोज आपल्यासाठी घेऊन येत असतो।